सर्वप्रथम आपल्याला मोबाईलचं प्ले स्टोर ओपन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं PDF मेकर असं टाईप करायचं आहे. तर सुरुवातीलाच येते Adobe स्कॅन PDF स्कॅनर विथ OCR PDF क्रिएटर अशा प्रकारे एक ॲप येते. हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. खूप छान प्रकारे यामध्ये PDF बनवता येते. आणि त्यानंतर या ओपनवर आपण क्लिक करायचं. ते ॲप आपलं ओपन होते. ओपन झाल्यानंतर आपल्याला बघा इथं आपल्याला सरळ या होमवर क्लिक करायचं आणि इथं आपलं ॲटोमॅटिक आपला मेल आहे तो मेल लॉग इन होते किंवा नाही झालं तर आपण स्वतःहून तिथं आपला मेल लॉग इन करायचा. लॉग इन केल्यानंतर PDF बनवण्यासाठी 2 प्रकार असतात. एक म्हणजे आपल्याला एक फोटो काढून त्या फोटोचा जर PDF बनवायचं असेल तर ते आपण कॅमेराद्वारे याचे फोटो काढून बनवू शकतो. आणि दुसरी PDF म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये सेव्ह फोटो असतील तर त्याची PDF आपण बनवू शकतो. तर सुरुवातीला आपण मोबाईल फोटो काढून कशाप्रकारे PDF बनवतात ते पाहूया. तर त्यासाठी आपल्याला या कॅमेरा ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. तर बघा आता आपल्याला ज्याचा फोटो काढायचा आहे त्याचा फोटो आपल्याला अशा प्रकारे आपल्याला काढता येईल. हा झाला एक फोटो काढला आपला. तर आता याला हे ड्रॅग आहे. ते ड्रॅगचे व्यवस्थित आपण खाली आणायचे म्हणजे आपल्याला हवा तसा फोटो आपल्याला हा ॲडजस्ट करता येतो. पूर्ण स्वरूपात याला ड्रॅग करायचे. आता आपण कंटिन्यू क्लिक करायचं. परत आपण आता दुसरा फोटो काढायचा आपल्याला. तर हा आपण दुसरा फोटो घ्यायचा. तर बघा आता आपण यालासुद्धा असं ड्रॅग करून पूर्ण जसं पाहिजे तसं आपण जे हवी ती साईज तेवढी आपण याला ड्रॅग करून घ्यायची आणि कंटेनरवर क्लिक करायचं. आता आपण टोटल 2 फोटो काढलेले आहेत. आता आपल्याला या 2 फोटोचे आपल्याला PDF बनवायचे आहेत. तर त्या फोटोवर क्लिक करायचं. आता हे आपले 2 फोटो आलेले आहेत बघा अशा प्रकारे. आता याला इथं आपल्याला हे पेन्सिलवर क्लिक केलं इथं तर आपल्याला PDFला नावसुद्धा देता येते. आपल्याला जे नाव द्यायचं आहे ते नाव आपण इथं देऊ शकतो. अशा प्रकारे आपण नाव देऊ शकतो तिथं काही टाईप करून. त्यानंतर बघा आता आपल्याला खाली क्रॉप ऑप्शन येते. नंतर रोटर कलरचं ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये बघा आपल्याला कलरवर जर क्लिक केलं तर आपल्याला इथं ओरिजिनल कलर, ऑटो कलर, नंतर ग्रे स्केल, नंतर व्हाईट बोर्ड असे खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला इथं याच्यामध्ये कलर येतात. तर बघा आता मी व्हाईट बोर्डवर क्लिक केलं तर अशा प्रकारे हे आलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला क्रॉप जर करायचा आहे फोटो तर आपण क्रॉप ऑलरेडी आपण केलेला आहे. तर क्रॉप अशा प्रकारे आपण क्रॉप करू शकतो. आणि आता हा फोटो आपल्याला रोटेट करायचा आहे. हा आडवा झाला तर याला आपण रोटेट करून घ्यायचं अशा प्रकारे उभ्या साईजला. आता दोन्ही सारखे झाले. आता आपल्याला सरळ वरच्या साईडला आपण नावसुद्धा दिलेलं आहे. आता आपण या सेव्ह PDFवर क्लिक करायचं म्हणजे जी आपली PDF आहे ती PDF आपली इथं तयार होते एकदम छान प्रकारे. बघा आता आपली PDF इथं एकदम छान प्रकारे क्रिएट होत आहे कॅम स्कॅनरपेक्षा सुद्धा चांगल्या प्रकारे. तर त्यानंतर आता आपल्याला इथं शेअर ऑप्शन येते, प्रिव्ह्यू आणि मोर. तर आपण या शेअर ऑप्शनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली बघा यूज शेअर लिंक अँड ईमेल टू शेअर लिंक्स टू युअर फाईल एनीवन विथ द लिंक कॅन व्ह्यू इट. जर आपण शेअर लिंकवर जर क्लिक केलं तर फक्त लिंकच आपली सेव्ह होईल. पण आपण शेअर कॉपीवर क्लिक केलं तर आपल्याला ही फाईल आपली कॉपी होईल. तर बघा आता ही आपण हवी तशा प्रकारे आपण सेंड करू शकतो. आपल्याला सेव्ह टू ड्राईव्हला सेव्ह केली तर आपल्या ड्राईव्हलासुद्धा ही आपल्या ड्राईव्हला सेव्ह होते. बघा आपल्या ड्राईव्हला ही सेव्ह होत आहे. हे आपल्या ड्राईव्हला सेव्ह झालेली आहे. आता ही लोड होत आहे. तर मी आधी बनवलेली PDF दाखवतो कशा प्रकारे सुंदर बनलेली आहे. तर बघा ही PDF मी बनवलेली आहे. तर छान प्रकारे ही PDF अशी बनलेली आहे. तर त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे आपल्या गॅलरीत जे फोटो असतील त्या फोटोपासून सुद्धा आपण PDF बनवू शकतो. तर ती PDF कशा प्रकारे बनवायची तर पहा आता आपल्याला खाली 2 ऑप्शन येतात. एक येते कॅमेरा आणि दुसरं येते गॅलरी. तर या गॅलरीवर आपण क्लिक करायचं. म्हणजे गॅलरीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जे गॅलरीत आपले फोटो आहेत ते फोटोचा आपण PDF बनवू शकतो. तर बघा आता काही फोटोपासून मला PDF बनवायचे तर मी ते सिलेक्ट करतो. आता हे फोटो मी सिलेक्ट केलेले आहे. एकूण 7 फोटो. तर आता या बरोबरवर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर आपले 7 फोटो इथं येतात. आल्यानंतर आता या फोटोला आपल्याला क्रॉप करायचं आहे. व्यवस्थित आले नाही आहे तर क्रॉप करताना बघा काळजीपूर्वक हा ड्रॅग जसा पाहिजे तसा आपण ओढायचा. सरळ ओढला तर PDF छान बनते. तिरपा तारपा घेतला तर PDF आपली ती बोगत दिसते. तर आता बघा हे एक पेजेस झालेलं आहे. दुसरं पेजेस पण आता तशाच प्रकारे मी स्कॅन करतो त्याला जसं हवं तसं. बघा ड्रॅग पूर्ण आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे पूर्ण आपल्याला व्यवस्थित. आता आपली PDF व्यवस्थित येत नाही. तर बघा आता हे 2 पेजेस झालेले आहे. त्यानंतर हे 3रं पेज
अशा प्रकारे आपल्याला यालासुद्धा व्यवस्थित करायचं आहे। तर बघा सर्व फोटो आता क्रॉप झालेले आहेत। आता क्रॉप झाल्यानंतर आपल्याला याला खाली ऑप्शन येतात बघा, रिसाईज, कलर। तर या कलरवर क्लिक केला आपण कलरवर, तर बघा आपल्याला ऑटो कलर, ग्रे स्केल, व्हाईट बोर्ड अशा प्रकारे कलर येतात। आपण ऑटो कलरवरच राहू द्यायचं म्हणजे छान दिसते। आणि त्यानंतर आता आपल्याला इथं नाव चेंज करायचं आहे, तर आपण नाव देऊ शकतो याला, जे हवं ते नाव आपल्याला आपण याला देऊ शकतो। बघा याला आपण कट करून घ्यायचं आणि कट केल्यानंतर याला आपण जे या PDF ला नाव आहे ते आता आपण याला नाव देऊ शकतो। आता या PDFचं नाव मला प्रिपोजिशन वर्कशीट असं द्यायचं आहे, तर मी लिहिलं। आता त्यानंतर आपल्याला सेव्ह PDF वर क्लिक करायचं म्हणजे आपली PDF आहे ती बघा हे ऑलरेडी नाव आलेलं आहे म्हणजे आपल्याला 1 नाव देऊ। त्यानंतर आपण सेव्ह PDF वर क्लिक केलं तर आपली PDF जी आहे ती PDF बघा सेव्हिंग ॲज PDF क्रिएट होत आहे। बघा ही आता आपली PDF इथं क्रिएट होत आहे। क्रिएट झाल्यानंतर आपल्याला सरळ त्या शेअरवर क्लिक करायचं। शेअरवर क्लिक केलं की आपल्याला शेअर लिंक नाही करायची, शेअर लिंकवर क्लिक नाही करायचं, शेअर कॉपीवर क्लिक करायचं म्हणजे ही PDF आहे, ही PDF आपली आपल्याला हवी तशा प्रकारे बघा सेव्ह टू ड्राईव्हला सेव्ह होते किंवा व्हॉट्सअपवर शेअर करू शकतो आपण, जशी हवी तशी आपण याला या PDFला आपण सेव्ह करू शकतो अशा प्रकारे। तर छान प्रकारे आपण बघा PDF जे आपण कॅमेऱ्याने बनवली ती अशी ही PDF बनलेली आहे। तर छान प्रकारे आपण PDFसुद्धा याद्वारे बनवू शकतो। निश्चितच हे एक महत्त्वाचं ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करा आणि छान प्रकारे PDF बनवा। काही अडचण असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा। धन्यवाद।